हे कार्यालय वातावरणासाठी एवढा अट्टहास केला. आज महाराष्ट्राची 12.5 कोटी जनता हे नेते असे एवढं अनधिकृत काम करतायत, तर चोर मचाये शोर हे आज तिथे बघायला मिळतंय. आमचं काम होतं हे अनिल परबचं कार्यालय बेकायदेशीर आहे, ते तोडायचं, ते तुटलं आहे. म्हाडाने मला आश्वस्त केलंय ती जागा आता ते ताब्यात घेणार. तुम्हाला हसायला नाही येत का हो असं प्रश्न ऐकायला आणि विचारायला? आता उद्धव ठाकरे, संजय राऊत, अनिल परब 12 महिने हे सगळं करत होते ना. 12 महिने रोज संजय राऊत म्हणायचे, बाप बेटा पत्नी मां जेल में जाएंगे, 4 बजे जाएंगे, कल सुबह 7 बजे जाएंगे. आणि काय काय आरोप नाही केले. एक दमडीच पण वाईट वाटतं. अनिल परब तर रिसोर्ट पण गेलं, अर्ध तुटलं, बाकी उरलेलं ईडीने ताब्यात घेतलं. आता कार्यालयही गेलं. आता त्यांना काळजी वाटते, स्वाभाविक आहे की त्यांचं काय होणार, स्वाभाविक आहे. कारण की हे सिद्ध झालं आहे की रिसोर्ट मध्ये 6.25 कोटी रुपये कॅश पेमेंट कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं. ईडीने स्वतःचा प्रेस नोट मध्ये लिहिलाय, 4.26 कोटी घेणाऱ्या अनिल देशमुखला जर 14 महिने जेलमध्ये राहावं लागते तर 6.25 कोटी रुपयेचा कॅश व्यवहार करणारा अनिल परबला किती महिने. मी त्यांची भीती समजू शकतो. थोडं काम त्यांना पण करू द्या ना, विरोधी पक्षात आहे, जरा मातोश्रीवाल्यांना पण हालू द्या ना. सत्तेत होते ना मुख्यमंत्री, किरीट सोमय्याला जेलमध्ये एवढे 17 घोटाळे काढले, 17 पैकी .00007 पण नाही होऊ शकले. आणि मी तर उद्धव ठाकरेंना आवाहन केलं होतं. तुम्ही म्हणतात ना प्रताप सरनाईक भ्रष्टाचारी आहेत, तुम्ही म्हणतात ना भावना गवळी भ्रष्टाचारी आहेत, तर तुम्ही मुख्यमंत्री होतात ना म्हणून तुम्हाला जास्त माहित आहेत. तर घ्या प्रेस कॉन्फरन्स आणि द्या ना डॉक्युमेंट. ते भ्रष्टाचार करण्यात उद्धव ठाकरे पार्टनर होते का? त्यांनी डॉक्युमेंट जारी करावे. या कार्यालयाच्या डिमोलिशन मध्ये आमदार म्हणून किती वर्ष ते वापरत होते. तुम्ही म्हणजे पत्रकारही तिथे जायचे प्रेस कॉन्फरन्स कव्हर करायला. तर खरं म्हणजे मातोश्री पासून अर्धा फरलांगावर अशा प्रकारचे बेकायदेशीर काम करणारे नेते यांचा बुरखा फाडण्याचं काम मी केलं. आणि हे उद्धव ठाकरेचे मंत्री, एक मंत्री हसन मिया मुश्रीफ, त्यांचा घोटाळा बाहेर काढला. तो म्हणाले किरीट भाई फक्त मियांना टार्गेट करते, फक्त मियांना. नवाब मलिक मिया, मिया असलम शेख, मिया हसन मुश्रीफ मिया, आता हे म्हणतात फक्त मराठीना टार्गेट करतात. तर पैसे खाताना कुठे आठवलं नव्हतं का? सचिन वाजे बरोबर 100 कोटी मध्ये पार्टनरशिपच्या वेळी नव्हतं आठवलं. ओके, September 2021 को यह कार्यालय गैर कानूनी है, उसको उद्ध्वस्त किया जाए आदेश लोकायुक्त ने दिया था. उद्धव ठाकरे जी ने इसको बचाने का पाप किया. आखिर न्याय देवता हम पर प्रसन्न हुए और अनिल परब का कार्यालय टूटा, अनिल परब का आधा रिसोर्ट कलेक्टर ने तोड़ा,
बचा हुआ आधा ईडी ने अपने कब्जे में लिया है। अब आगे का जो हिसाब है मुझे आशा है जल्द ही ईडी करेगी। भाई आपके ऊपर आरोप इस तरीके से लग रहे हैं कि आप सिर्फ मराठी लोगों को टारगेट कर रहे हैं, उनकी संपत्ति को या उनके टारगेट कर रहे हैं। हाँ यही बात मियां हसन मुशरफ ने कुछ दिन पहले की थी। जब मियां हसन मुशरफ के ऊपर कार्रवाई हुई तो हसन मियां कहने लगे किरीट सुमैया सिर्फ मियाओं के ऊपर टारगेट करते हैं। असलम मियां शेख, मियां नवाब मलिक, मियां हसन मुशरफ, अब अनिल परब साहब बोलते कि सिर्फ हमारे मराठी लोगों पर। अनिल देशमुख को जेल में डाला, संजय राउत को जेल में डाला, मुझे जेल में जाना पड़े, यानी उनको ऐसा लग रहा है। अब यह संजय पांडे भी जेल में गए, नवाब मलिक भी गए। भ्रष्टाचारी जो होते हैं भ्रष्टाचारी होते हैं। और मैं और एक बात स्पष्ट करना चाहूंगा, ये हर रोज उद्धव ठाकरे जी किसी न किसी के थ्रू कहते हैं कि एकनाथ शिंदे के साथ भ्रष्टाचारी लोग भावना गौली या यशवंत जाधव या और गए, तो उद्धव ठाकरे जी आप चुप क्यों बैठे हो? अगर उन्होंने भ्रष्टाचार किया, आप महापालिका के नेता थे, आप मुख्यमंत्री थे, तो आपकी उनके साथ भ्रष्टाचार में पार्टनरशिप थी क्या? दे दो डॉक्यूमेंट सामने। किरीट सुमैया को क्यों कहते हो? अगर आपके पास है सबूत तो निकालो, और आपकी पार्टनरशिप थे वो भी बताओ। धन्यवाद। म्हणून तुम्हाला हसायला येते ना, नारायण राणेवर न्यायालयाने कार्यालय कारवाई केली ना, कोणी थांबवलं का? नारायण राणेंनी जे दोन चार खोल्या पुढे मागे होत्या पाडल्या। मग उद्धव ठाकरे 19 बंगल्यात का पाडत नाही? मग उद्धव ठाकरेंनी बायकोचे 19 बंगले कुठे रश्मी ठाकरेचे लपवले? मी उद्धव ठाकरेंना आवाहन करतोय की तुम्ही अग्रीमेंट केलं, त्या अग्रीमेंट मध्ये लिहिलंय जमीन आणि घर। रश्मी ठाकरेंनी पत्र लिहिलं हे 19 बंगले मी अन्वय नाईक कडून विकत घेतलेत, 19 बंगले तिथे आहे ते माझ्या नावावर करा। तुमच्या सरपंचांनी तुमच्या नावावर केले, तुम्ही त्याची घरपट्टी 8 वर्षाची भरली। मग किरीट सुमैयांनी तक्रार केल्यानंतर रश्मी ठाकरेचे 19 बंगले उद्धव ठाकरेंनी कुठे गायब केले हे उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं। हे कार्यालय वाचवण्यासाठी एवढा अट्टहास केला। आज महाराष्ट्राची 12.5 कोटी जनता हे नेत्याचं एवढं अनधिकृत काम करतायत।